हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरू तर्फे घेतला जाणारा हा आपला लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्याच्यामध्ये आपण अध्याय 9वा शिकत आहोत, राजविद्या राजगुह्य योग. आणि प्रथम आपण आता मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः। ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणी। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला एवढ्या साध्या सोप्या शब्दामध्ये भगवद्गीता समजावून सांगितली आणि त्यामुळे आपण हे अध्ययन करू शकत आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरूचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांनाही सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला आणि झूमद्वारे आपल्याला उपलब्ध करून दिला, त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकाचा सखोल अर्थ समजावून सांगितला. तसंच इस्कॉन मराठी टीमच्या सहकार्याबद्दल त्यांना धन्यवाद देते. वर्गात उपस्थित असणाऱ्या आज सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण अध्याय 9वा बघतोय आणि अध्याय 9व्याचे आपण 29 श्लोक पूर्ण केलेले आहेत. जो श्लोक आपण मागच्या वेळेला बघितला, समोहम सर्वभूतेषु नमे द्वेषोस्ति न प्रिया ये भजन्ति तु माम भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम. म्हणजे काय होता, माझ्या मते लाईट गेलेली आहे, मी जरा हे करते, व्हिडिओ ऑफ ठेवते. आता माझा आवाज जर का नाही आला तर मग मला सांगा. तर बघा आता, हा जो श्लोक होता समोहम सर्वभूतेषु, जसं आता हा समजून घेण्यासाठी समा सर्व, मग कोणी कुठल्या देशामध्ये असेल किंवा तो लहान असेल, प्रौढ असेल, धनी असेल, निर्धन असेल, सूर्य देताना सर्वांना समप्रकाश देतो. तसंच ढगांचं उदाहरण आपण घेतलं होतं की जे पाऊस पाडतात, ढग सर्वत्र पाऊस पाडतात, मग तो भूमीवरती पाडतात आणि जलाशय असेल तर त्याच्यावरती पाडतात. तसंच कृष्ण म्हणाले आहेत की मी समोहम सर्वभूतेषु आहे, मी कोणी पक्षपात करत नाही, सर्वांच्या विषयी मी समभाव ठेवतो. म्हणजे कृष्णांना थोडकेच सर्वजण सारखेच आहेत असं म्हणूया. पण आपल्या भक्तांकडे ते विशेष लक्ष देतात, भक्तांची ते विशेष काळजी घेतात, असंही आपण समजून घेतलं होतं. मग भगवंत पक्षपात करतात का? आता जेव्हा इथे एका ठिकाणी कृष्ण म्हणतात की समोहम सर्व भूतेषु, म्हणजे मी सर्वांकडे सम आहे, पण त्याच्या पुढची जी ओळ आहे, ये भजंती तू माम भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम, म्हणजे जे कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतात, तो माझा मित्र आहे, ते माझे मित्र आहेत, मी त्यांच्या ठायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्यांचा मित्र आहे. म्हणजे भगवंत काय करतात की आपल्या भक्तांची ते विशेष काळजी घेतात. तर हा श्लोक समजून घेताना आपल्याला व्यवस्थितपणे त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे की भगवंत काही कोणाकडे पक्षपात करत नाहीत. जेव्हा ते म्हणतात की मी सर्वांकडे सम आहे, तर जे अभक्त आहेत तर त्यांच्यासाठीही जीवनावश्यक गोष्टींचा ते पुरवठा विपुल प्रमाणामध्ये करतात. जसं अन्न आहे, सूर्यप्रकाश आहे, हवा आहे, पाणी आहे, हे सर्वांना ते पुरवठा करतात. परंतु जो भक्त आहे, आता कोणी भक्त जो भगवंतांच्याकडे भगवंतांना स्वामी म्हणून मानतो आहे, तर भगवंत त्याला आपला सेवक मानतात.
कोणी त्यांना सखा म्हणून बघतो आहे, तर कृष्णही त्याच्याकडे आपला मित्र किंवा सखा या दृष्टीने बघतात. म्हणजे जो भाव आपण भगवंतांकडे जोडून घेण्यामध्ये, जो भाव आपल्या मनात आहे भगवंतांकडे जोडला जाण्यात, तोच भाव, त्याच भावामध्ये भगवंतही आपल्या बरोबर आदान प्रदान करत असतात. तर हे आपल्याला इथे लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरं आपण समजून घेतलं की जे काही म्हणजे इथे कुठेही द्वेष भगवंत करत नाहीत, आणि जे भक्त आहेत, जे भगवंतांकडे येण्यासाठी उत्सुक आहेत, त्यांना भगवंत विशेष बुद्धी देतात, ज्याद्वारे ते पुढे म्हणजे भगवत धामामध्ये येण्यासाठी प्रगती करू शकतात. कल्पवृक्षाचं उदाहरण श्रीला प्रभुपाद यांनी तात्पर्यामध्ये दिलेलं होतं बघा, की कल्पवृक्ष कसा असतो, की जे मागू आपण त्याची पूर्ती करतो. आंबा मागितला तर आंब्याचं फळ देतो, नारळ मागितला तर नारळाचं फळ देतो. म्हणजे जी आपली इच्छा असेल त्यानुसारच कल्पवृक्ष देतो फळ. तसंच भगवंत जो भाव भक्त घेऊन येतो, तोच भाव ते परत करतात, हे आपण समजून घेतलं. आता आपण 30वा श्लोक आजपासून सुरुवात करूया. माताजी, हो, एक बोला ना. मागचं बोलायचं होतं की आपण फिफ्थ अध्याय केला तेव्हा हो, समभाव 5.18 मध्ये पण होता. हा, तो पंडित हा हा समदर्शिना. हा हा, हा हा. आणि तो कसा भाव होता पंडित हा समदर्शिनामध्ये? तो बाह्य शारीरिक भेद जो आहे त्याला न मानता हम्म. हा सर्वांच्या मध्ये स्थित परमात्म्याला तो बघू शकतो, म्हणून हा तो पंडित हा म्हटलं होतं. हा हा, हा आपण तिकडे ना ज्ञानयोग शिकलो बघा, चौथ्या हा अध्यायामध्ये आपण ज्ञानयोग शिकलो, बरोबर ना? हा पहिला कर्मयोग शिकलो, कर्मयोगातून ज्ञानयोग शिकलो. हा. ज्ञानयोगाचं ध्येय काय होतं? सर्वांच्या मध्ये स्थित परमात्म्याला बघणं, बरोबर? हो जेव्हा परमात्म्याला तो बघू शकतो, त्याला काय नाव दिलं आपण? तो पंडित आहे. आणि पंडिताची दृष्टी कशी होती? समदृष्टी होती, हा कारण तो सर्वांमध्ये स्थित परमात्म्याला बघू शकत होता. ही हो त्याची समदृष्टी होती, हा बरोबर? हा म्हणजे हा पंडित बघतोय, ही त्याची हा दृष्टी आहे, हो आणि इथे हो भगवंतांच्या हो हो. दृष्टिकोनातून आपण अच्छा. बघतोय. हो हो हा, हो. हा, म्हणजे भगवंतांना तर सम आहेतच सगळे, पण जो ज्ञानी आहे, हा, हम्म, त्याला हम्म. त्याची ही समदृष्टी येते, बरोबर ना? म्हणजे हो हे हो. दोन्ही बाजूनी ट्रू हा आहे. हा. म्हणजे आपल्याला समजून हे घेतलं पाहिजे. हम्म, हा श्लोक समजताना गडबड कुठे होते? काही लोक हम्म. म्हणतात काय, की अभक्तांना भगवंत फेवर करत नाहीत. हं? हा, तसं हा, नाहीये. तर तसं नाहीये. हा, त्यांनाही जीवनावश्यक वस्तूंच्या सगळ्या प्रोव्हिजन्स दिल्या जातात. हम्म, जशी भक्ताची इच्छा असेल किंवा जशी व्यक्तीची इच्छा असेल, त्याप्रमाणेच भगवंत त्याला ते प्रदान करतात. म्हणून ते कल्पवृक्षाचं आपण उदाहरण लक्षात ठेवायचं. एखाद्या व्यक्तीला भगवंतांकडे जायचंच नसेल, तर भगवंत त्याला बुद्धी देत नाहीत, हम्म, त्याला ते भौतिकामध्ये रमायला देतात. मग भौतिकामध्ये ज्या त्याच्या इच्छा असतील त्यासाठी सुविधा पण पुरवतात प्रकृतीच्या द्वारे, हम्म. बरोबर ना? कारण हा स्वातंत्र्य त्या व्यक्तीचा आहे, त्या हो. स्वातंत्र्याच्या आड भगवंत येत नाहीत. पण एखाद्याला भक्तीमध्ये प्रगती करायची असेल, तर त्या मार्गावरती त्याने प्रगती करावी यासाठी ज्या काही सुविधा आहेत त्याही भगवंत पुरवतात. हम्म, म्हणजे व्यक्तीच्या स्वातंत्र्याला महत्व दिलेलं आहे. हम्म, सगळं भगवंत नाही हे निर्णय घेत आहेत, हम्म, नियंत्रण करत आहेत. त्याचं स्वातंत्र्य ही व्यक्तीचं महत्वाचं आहे. हम्म. आलं आता लक्षात. भगवंतच ठरवत असतील तर बघा, ते एकतर सगळ्यांनाच आपल्याकडे आणतील, कारण त्यांना माहितीच आहे की त्या सगळ्यांनी हो यायला पाहिजे दुःखालयामधून हो हो आपल्याकडे. हो. पण तसं होत नाहीये. व्यक्तीच्या स्वातंत्र्यालाही महत्व दिलेलं आहे इथे, आणि ते स्वातंत्र्य कसं आहे? सूक्ष्म स्वातंत्र्य आहे. हम्म, आपण म्हणतो ना, भगवंत कसं आहेत? स्वराट आहेत, म्हणजे पूर्ण इंडिपेंडेंट आहेत, पूर्ण स्वतंत्र आहेत. आणि आपण भगवंतांचे अंश आहोत, त्यामुळे आपल्याकडे असलेलं स्वातंत्र्य हे आंशिक स्वरूपाचं आहे, हो अतिशय सूक्ष्म हो आहे. पण हो. त्या सूक्ष्म स्वातंत्र्याचा उपयोग करूनच आपण आपलं पुढचं भवितव्य ठरवतही हम्म, असतो. हम्म. हो. हा, चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, वाचा. अपि चेत् सुदुराचारो भजते मामनन्यभाक् सुधारेव समन्यत्स्व समग्य समग्य साधुरेव व्यलसित सम समन्तव्यः सम्यग् हा, व्यवसितो हि सः। हा, हरे कृष्ण. समग्र व्यवसितो हि सः। सम्यग् व्यवस्थितो ही सह, बरोबर. हो. योजना माताजी, हरे कृष्ण. तुम्ही हे अनुवाद वाचता? हो, वाचते माताजी.
जरी कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीमध्ये जर युक्त झाला तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जो भक्त बघा नवसाधक आहे, अपरिपक्व आहे, म्हणजे अजून त्याच्यामध्ये अनर्थ असल्याने चुका पण होत आहेत त्याच्याकडून, तर इथे काय सांगतात कृष्ण, की मी त्याला क्षमा करेन, त्याचं मी शुद्धीकरण पण करेन. आता एखाद्या भक्ताचं पतन जरी झालं तरी कृष्ण या शब्दामध्ये कृष्ण या श्लोकामध्ये सांगतात की त्याची निंदा करू नका, कारण तो लवकरच माझ्याकडे परत येईल. कारण या व्यक्तीमध्ये, या भक्तामध्ये भक्तीचं बीज आहे. आणि भक्ती कशी आहे, त्याची रुची असते ना, एक गोडवा असतो, तो अनुभव त्याने घेतलेला आहे, तर त्यामुळे तो परत माझ्याकडे येईल. आणि अशा प्रकारे ह्या भक्ताला जे आहे, ज्याने एकदा भक्तीचा गोडवा चाखलेला आहे, जो एकदा भगवंतांना शरण गेलाय, मग त्याने भगवंतांचं एखादं नाव घेऊ देत, एखादा प्रणाम करू देत, कृष्णांचं संरक्षण त्याला प्राप्त होत असतं. तर आता इथे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की कितीही घृणास्पद कृत्य कोणी केली असतील, पण त्या व्यक्तीने स्वतःला भक्ती सेवेमध्ये जर का आता वाहून घेतलेलं असेल, तर त्याच्या भूतकाळाविषयी आपण बोलू नये असं सांगणारा हा श्लोक आहे. तर थोडंसं आपण इथे ना तात्पर्यामधलं वाचूया. तुमच्याकडे पुस्तक आहे योजना माताजी? हो, आहे माताजी. हा. बघा इथे ना, मी एक मिनिट तुम्हाला दाखवते. असं पहिल्याच पॅरेग्राफ मध्ये मध्येच कुठेतरी आहे बघा, कधी कधी असे दिसते. हा. हे बघा इथे, तथापि कधी कधी असे दिसते. तुम्ही इथून हो, वाचलत मिळालं. तरी चालेल. हा. हो, मिळालं माताजी. हरे कृष्ण. तथापि कधी कधी असे दिसते की कृष्ण भावना भाविक मनुष्य असे काही कर्म करतो जे सामाजिक अथवा राजकीय दृष्ट्या अत्यंत घृणास्पद मानले जाते, परंतु अशा क्षणिक अधोगतीमुळे तो अपात्र ठरत नाही. श्रीमद भागवतात सांगितले आहे की मनुष्याचे पतन झाले असले तरी तो जर अंतःकरणपूर्वक भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये युक्त असेल तर भगवंत त्याच्या हृदयामध्ये स्थित असल्यामुळे त्याचे शुद्धीकरण करतात आणि सर्व पापांपासून त्याला मुक्त करतात. भौतिक विकार इतके प्रबळ आहेत की भगवत सेवेमध्ये पूर्णपणे युक्त झालेले योगीही कधी कधी विकारांद्वारे पाशबद्ध होतात, परंतु कृष्ण भावना ही त्याहूनही प्रबळ असल्या कारणाने अशा प्रासंगिक पतनापासून त्यांचा तात्काळ उद्धार होतो. म्हणून कृष्ण भावना ही सदैव यशदायीच असते. एखाद्या भक्ताचे आदर्श मार्गापासून आकस्मिकरित्या जरी पतन झाले असले तरी त्या भक्ताला कोणीही तुच्छ लेखू नये, कारण पुढील श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या क्षणी भक्त पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये स्थित होतो तेव्हा अशी प्रासंगिक अधःपतने यथासमय थांबविली जातात. म्हणून जो कृष्ण भावनेमध्ये स्थित आहे आणि दृढ निश्चयाने हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप करण्यात मग्न झालेला असेल, जरी त्याचे आकस्मिकपणे अथवा योगायोगाने पतन झाले तरी तो दिव्यावस्थेमध्ये स्थित असल्याचे जाणले पाहिजे. साधुरेव हा शब्द महत्वपूर्ण आहे. हा शब्द अभक्तांना बजावतो की आकस्मिकपणे झालेल्या पतनामुळे भक्तांचा उपहास करू नये. जरी त्याचे आकस्मिकपणे पतन झाले तरीही त्याला साधूच समजले पाहिजे. मंतव्य हा शब्द तर अधिकच महत्वपूर्ण आहे. जर एखाद्याने या नियमांचे पालन केले नाही आणि पतन झालेल्या भक्ताचा उपहास केला तर त्याने भगवंतांच्या नियमांचेच उल्लंघन केल्याप्रमाणे आहे. अढळ दृढ निश्चयाने केवळ भक्तीमध्ये युक्त होणे ही एखाद्या भक्ताची योग्यता आहे. हरे कृष्ण. नृसिंह. हरे कृष्ण माताजी. हा. आता म्हणजे इथे या श्लोकामध्ये काय सांगितलंय की एखाद्याने आता भक्ती सेवेमध्ये वाहून घेतलं असेल तर त्याच्या भूतकाळाविषयी आपण बोलू नये. म्हणजे आता एखादा दुराचारी असेल भक्तीमध्ये येण्यापूर्वी, पण तो आता जर का दृढतेने भक्ती करत असला तर त्याच्यावरती त्याच्या भूतकाळातील जी त्याची कर्म होती ना, त्यांचा प्रभाव असतो. आणि हे समजून घ्यायला बघा, आपण तर फुल स्पीड मध्ये चालणाऱ्या फॅनचं उदाहरण घेतो. आता एखादा फुल स्पीड मध्ये चालणारा फॅन आपण बंद केला तर तो तत्क्षणी बंद होत नाही, हळूहळू त्याचा वेग कमी होतो आणि मग तो बंद होतो. तसंच हा जो दुराचारी व्यक्ती असतो ना, तो भक्तीमध्ये जरी आला तरी त्याची जुनी दुष्कर्म जी असतात ती त्याला काही काळ प्रभावित करत राहतात. म्हणून इथे कृष्ण म्हणतात की अशी व्यक्ती स्वतःला दृढतापूर्वक भक्तीमध्ये संलग्न करून घेत असेल आता, तर त्याला साधूच मानलं पाहिजे. आणि कृष्ण कसे क्षमाशील आहेत,
पण आपण आपण म्हणजे कुठल्याही व्यक्तीने या गैरकृत्य करीत राहणं भक्तीमध्ये आल्यावरती हे मात्र अयोग्य आहे. भक्तीमध्ये आल्यानंतर सर्व पाप करणं त्या व्यक्तीला आता बंद केलं पाहिजे हम्म. आणि अढळ किंवा दृढ निश्चयाने केवळ भक्तिमय सेवेमध्ये त्याने युक्त राहिलं पाहिजे, भक्तीचे नियम पाळले पाहिजे. तर भक्तीद्वारा आपलं चारित्र्य सुधारलं पाहिजेत आणि सदाचाराचं पालन केलं पाहिजे. आणि तसं नसेल तर मग तो योग्य भक्त म्हटला जाणार नाही. आता पुढे वाचूया आपण पुढच्या पानावरती बघा माताजी. अं, हे बघा इथे त्याचबरोबर. त्याचबरोबर हा. मनुष्याने असा गैरसमज करू नये की दिव्य भगवत भक्तीमध्ये युक्त असलेला भक्त हा सर्व प्रकारची निंदा कृत्य करू शकतो. या श्लोकामध्ये भौतिक विकारांच्या प्रबल प्रबल प्रबलतेमुळे होणाऱ्या अधपतनाचाच केवळ उल्लेख करण्यात आला आहे. भक्ती करणे म्हणजे मायाशक्ती विरुद्ध युद्ध पुकारणे होय. जोपर्यंत मायेच्या विरुद्ध युद्ध करण्याइतपत मनुष्यामध्ये बळ नसते तोपर्यंत प्रासंगिक पतन होण्याची शक्यता असते. परंतु मनुष्याला जेव्हा पुरेसे बळ प्राप्त होते तेव्हा त्याचे पूर्वी सांगितल्याप्रमाणे असं पतन होत नाही. कोणीही या श्लोकाचा गैरफायदा घेऊन अशोभनीय कृत्य करीत अजूनही आपण भक्तच असल्याचे समजू नये. जर ज्याने भक्तीद्वारे आपले चरित्र सुधारले नाही तर तो उच्च भक्त नाही असे जाणले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा श्लोक चा अर्थ समजून घेतल्यावर आपल्याला समजतं की भगवंतांचं भक्तावर किती प्रेम आहे. भक्ताकडून चूक जरी झाली ना तरी त्याला साधूच मानलं पाहिजे असं कृष्ण म्हणतात. हम्म. भक्तांचा स्वभाव पाप करण्याचा नसतो. म्हणजे असं नसतं की ते पापच करत राहतात. हम्म. त्यामुळे भक्ताकडून काही चूक झालीच एखादी पण तरीही तो अनन्य भक्त जर का असेल तरी त्याला साधू मानायला हवं असं कृष्ण सांगतात. हम्म. म्हणजे चूक जरी झाली असली तरी दृढ निश्चय त्याचा काय आहे, भगवंतांची भक्ती करायचा. आणि तो अनन्य भक्त पण आहे. अनन्य भक्त म्हणजे काय की तो कृष्णांचाच भक्त आहे. मग त्याच्यामध्ये काही दुराचार जरी दिसत असला तरी भगवंत त्याला बुद्धी देतात ज्याद्वारे तो सदाचारी होईल. कारण तो कृष्णांच्या भक्तीमध्ये दृढ आहे आणि लवकरच मग या दुराचारातून तो मुक्तही होईल. तर इथे आपण जो पॅराग्राफ आता वाचला ह्याच्यामध्ये हेच सांगितलंय की ह्याचा अर्थ उलटा आपण घ्यायचा नाही. की काही चुकीची कर्म आपण करत असू तर आपल्याला इथे हे सांगितलेलं आहे की ती आपल्याला थांबवली पाहिजेत. भक्तीमध्ये आल्यानंतर आपण पापकर्म करत राहणं हे योग्य नाहीये. पण पूर्वीच्या दुष्कर्मांच्या फळामुळे जर का अशी परिस्थिती तयार होऊन एखाद्याने दुराचार केला तर त्याला साधू मानायला हवं. आणि इथे म्हटलेला जो शब्द आहे भजन्ते माम अनन्य भाग म्हणजे माझ्या व्यतिरिक्त इतर कोणाचंही नाही जो आराधना करतो. कृष्ण म्हणतात देवदेवता इत्यादींची नाही. अनन्य भक्ती म्हणजे काय तर केवळ कृष्णांची भक्ती, इतर देवदेवतांची नाही. कर्मयोग ज्ञानयोग या द्वारे नाही तर केवळ भक्ती योगाच्या द्वारे आणि कुठल्याही लाभासाठी नाही तर कृष्णांच्या प्रेम भक्ती प्राप्त व्हावी या हेतूने केलेली जी भक्ती असते त्याला अनन्य भक्ती म्हटली जाते. म्हणजे 3 पॉइंट्स इथे खूप महत्वाचे आहेत. अनन्य भक्ती म्हणजे काय तर केवळ कृष्णांची भक्ती, भक्ती योगाच्या द्वारे आणि कुठल्याही भौतिक लाभासाठी नाही, कृष्णांच्या प्रती प्रेम प्राप्त व्हावं या हेतूने केलेली. मग आता प्रश्न येतो की जर हा भक्त आहे तर मग हा दुराचारी कसा. त्याचंही उत्तर आपण बघितलं की पूर्व दुष्कर्मांचा प्रभाव. आणि ते जे फॅनचं उदाहरण आपण समजून घेतलं तर कोणी व्यक्ती आता जसा एखादं व्यसन असेल त्याला आधी सिगरेट ओढत असेल तर भक्तीमध्ये आल्यावरती तो एखादीच ओढतो. पूर्वी तो अनेक ओढत असेल कदाचित म्हणजे पण तो भक्त नाही असं नाही. तर जुन्या दुष्कर्माचा प्रभाव त्याच्यावरती आहे पण तो लवकरच सदाचारी होईल जर तो भक्तीमध्ये संलग्न राहिला तर. आणि मंतव्य म्हणजे आपल्याला मानलं पाहिजे असं कृष्ण म्हणतात. साधुरेव च मंतव्य म्हणजे साधू एव म्हणजे तो साधूच आहे. साधू व्यतिरिक्त त्याला काही मानू नये आणि ही जणू भगवंतांची आज्ञाच आहे. म्हणजे जरी चूक केली असेल पण तो आत्ता गंभीरतेने भक्ती सेवा करत असेल, कृष्णांच्या प्रती समर्पित असेल आणि कुठलीही भौतिक लाभप्राप्तीची त्याची इच्छा नसेल, कृष्णांनाच शरणागत असेल, मनपूर्वक कृष्णांची सेवा करत असेल तर मग तो शुद्ध होणार. क्रमशः त्याचं शुद्धीकरण होणार आणि त्याला साधू मानलं पाहिजे हे आपल्याला या श्लोकातून समजतं. आता 31वा बघू आपण. हा हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वच्छान्ति निगच्छति
कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति। हरे कृष्ण। हरे कृष्ण. तो लवकरच धर्मात्मा सदाचारी होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौंतेय, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आधीच्या श्लोकात कृष्ण म्हणाले 30व्या श्लोकामध्ये की दुराचारी व्यक्ती असेल पण कृष्णांच्या अनन्य भक्तीमध्ये असेल तर इथे कृष्ण म्हणतात की तोही शीघ्रतेने शुद्ध भक्त होतो आणि ह्या श्लोकामध्ये जसं सांगितलंय तसं त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. आता त्याच्या हृदयामध्ये कुठलीही वासना न राहता त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. कारण कसं आहे आता वासना आहेत म्हणूनच मन अस्थिर असतं, शाश्वत शांती मिळू शकत नाही. मग कृष्ण जेव्हा शुद्धीकरण करतात तेव्हा त्याला ही शाश्वत शांती प्राप्त होऊ शकते. दुसरी ओळ आहे कौंतेय प्रतिजानेही नमे भक्त्या प्रणश्यती, म्हणजे माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. आता भक्ताचा नाश होत नाही म्हणजे शरीराचा नाश होत नाही असा अर्थ घ्यायचा नाहीये. शरीर तर नश्वरच आहे, पण भगवंतांची कृपा म्हणजे अशी आहे की भगवंत रक्षण करतात. कशापासून? तर अविद्येपासून रक्षण करतात. शरीर त्यागाच्या नंतर असा भक्त परत भौतिकामध्ये जन्म घेत नाही, भवसागरातून तो मुक्त होतो. आता बहुतेक भक्त हे गंभीरतेने भक्ती करतच असतात, पण जसं आपण म्हटलं की पूर्व दुष्कर्माचा प्रभावाने त्यांच्याकडून काही चूक झालीच, तर त्या सर्वांच्यासाठी हा खूप प्रेरणा देणारा श्लोक आहे. मग त्यांना निराश होण्याचं कारण नाही. भगवंतांची भक्ती जर का असे लोक करत राहिले तर भगवत कृपेने तेही भगवंतांच्या धामाला जाऊ शकतील. क्षिप्रम भवती धर्मात्मा, धर्मात्मा म्हणजे काय? सदाचारी ते होतील. आता याचा अर्थ असा की भगवंतांच्या कृपेने सर्व दोष निघून जातील, ज्या काही अशुद्धता आहेत ते सर्व निघून जातील. पण त्यासाठी भक्ती करत राहिलं पाहिजे. तर ज्याने भगवंतांच्या बद्दल श्रवण करण्याबद्दलच्या इच्छेला आपल्यामध्ये जागृत केलेला आहे आणि त्यासाठी तो सतत दृढतेने प्रयत्नशील आहे, अशा व्यक्तीच्या हृदयातून भगवंत सर्व अनर्थ दूर करतात. आता आपण स्वतःच याचा अनुभव घेऊ शकतो बघा की आपण कृष्ण भावनेमध्ये आल्यानंतर आपल्यातल्याही काही पूर्वीच्या ज्या सवयी असतील तर त्या हळूहळू सुटत जातात. आणि अभक्तांच्यासाठी ज्या सवयी सोडणं एरवी फार कठीण असतं, पण भक्तीमध्ये आल्यावरती अशा सवयी मात्र पटकन सुटतात असा अनुभव आपण घेऊ शकतो. तर बघा कोणी आता दुष्कर्मी असेल आणि भक्तीकडे तो खरं तर वळणारच नाही. मग पण जो भक्त आहे आणि यात कदाचित त्याच्याकडून काही चूक झाली, त्यांच्याबद्दल या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की या अशा भक्ताच्या हृदयातून भगवंत अनर्थ दूर करतात. अनर्थ म्हणजे काय? ज्या वासना असतात, काम क्रोध लोभ इत्यादी ज्या वासना असतात, ज्या आपल्याला दूर नेतात, भौतिकामध्ये अडकवून ठेवतात, त्या निघून गेल्याने तो परत त्या चुकीच्या गोष्टी व्यक्ती करत नाही आणि मग क्रमशः तो शुद्ध होत जातो. म्हणजे भगवंतांच्या कृपेनेच या अनर्थांचं निर्मूलन होतो असं म्हटलं तरी योग्य राहील. तर जसा आता एखादा जुना रोग असेल बघा, ज्याला आपण क्रॉनिक म्हणतो, तर मग तो व्यक्ती औषध घेऊ लागतो तेव्हा ती लक्षणं कमी होतात, पण सूक्ष्म रूपात तो रोग त्याच्यामध्ये असतो शरीरामध्ये, एकदम रोग संपत नाही. मग औषध घेत राहिला तर मग तो हळू कालांतराने तो रोग निघून जातो. किंवा आपल्याकडे जर का कापूर असेल ना, तर आपण बघतो बघा, आपण कापूर म्हणजे ठेवला असेल एखाद्या प्लेटमध्ये आणि तो मग आपण दुसऱ्या खोलीमध्ये नेला, तर काही काळ त्या आधीच्या खोलीमध्ये त्याचा वास जिथे होता ना तिथे त्याचा गंध राहतो काही काळ. तसंच आहे, पूर्व दुष्कर्मांचा हा प्रभाव असतो. पण भक्ताने कसं आहे, भक्तीमध्ये दृढपणे जर का तो संलग्न राहिला तर भगवंतांच्या कृपेने त्याचे सर्व अनर्थ क्रमशः निघून जातात. पण काही काळ याच्यासाठी जावा लागतो. जसं औषध घेतल्यानंतर कालांतराने रोगी स्वस्थ होतो म्हणतो आपण. तर जेव्हा असे अनर्थ निघून जातात तेव्हा म्हणजे कृष्ण त्या व्यक्तीच्या हृदयामध्ये, भक्ताच्या हृदयामध्ये स्थित होतात. कारण आता हृदय कसं आहे, निर्मळ झालेलं आहे अनर्थ निघून गेल्यामुळे, आणि अयोग्य गोष्टींना आता त्याच्या हृदयामध्ये जागाच उरत नाही. आता इथे पुढे काय सांगितलंय की आता या जन्मात जर का भक्ताची शुद्धी होऊ शकली नाही, नमे भक्त्या प्रणश्यती म्हटलंय ना,
तर माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. म्हणजे भगवंतांना प्राप्त करण्याच्या मार्गावरती जो आहे त्याचा पुढचा जन्म हा आधीच्या जन्मापेक्षा चांगला असतो. कारण भक्त कसा आहे, उत्तरोत्तर प्रगती करतो हे आपल्याला माहिती पाहिजे, की संधी त्याला भगवंत देत जातात, मार्ग देत जातात, तशी बुद्धी देत जातात आणि त्याप्रमाणे त्याला भगवत धामामध्ये परत आणण्यासाठी जी काही भगवंत सुविधा प्रदान करू शकतात ती त्या सर्व भक्ताला दिली जाते. मग आता इथे भगवंत जे म्हटलेलं आहे, कौंतेय प्रतिजानी, दुसऱ्या ओळीमध्ये जर का तुम्ही बघाल, कौंतेय प्रतिजानी ही नमे भक्ता प्रणश्यती. अर्जुनाला कृष्ण सांगतात की तू घोषणा कर, नमे भक्त्या प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. आता भगवंत म्हणतात असं होईल की कधी मी केलेली प्रतिज्ञा, मी स्वतः केलेली प्रतिज्ञा किंवा घोषणा मी मोडेन, पण माझ्या भक्ताने जर का प्रतिज्ञा काही केली तर मात्र ती मी मोडू देणार नाही, हे माझं वचन आहे. जसं भीष्मदेवांची प्रतिज्ञा आपल्याला माहितीये ना, भक्तांनी म्हणजे भगवंतांनी आपली प्रतिज्ञा मोडली पण भीष्मदेवांची प्रतिज्ञा मोडू दिली नाही, कारण भीष्मदेव हे भगवंतांचे मोठे भक्त होते. त्यामुळे अर्जुनाची प्रतिज्ञा ही म्हणजे दगडावर चिरगे मानली जाईल आणि भगवंत त्याला मोडू देणार नाहीत त्या घोषणेला किंवा प्रतिज्ञेला. आणि म्हणून अर्जुनाला घोषणा करायला सांगतात ते की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. आता हे जे महाभारताचं जे युद्ध झालं त्याच्यामध्ये हे भीष्मदेव म्हणजे एक महान योद्धा म्हणून मानले जात होते त्या युद्धामध्ये. आणि धर्म, नीती, कर्तव्यासाठी पण त्यांचं उदाहरण नेहमी भीष्मदेवांचं दिलं जातं. तर आजीवन विवाह न करण्याची प्रतिज्ञा त्यांनी घेतली होती, जी त्यांनी पाळली भीष्मदेवांनी, ज्याला भीष्म प्रतिज्ञा म्हणूनच ती मानली जाते. आणि हे भीष्मदेव कौरवांच्या बाजूने लढत होते, कौरवांच्या सेनापतीची भूमिका त्यांनी या युद्धामध्ये पार पाडली होती. आता आपल्याला माहिती आहे की कृष्णांनी पण या युद्धामध्ये प्रत्यक्षपणे भाग न घेता अर्जुनाचा सारथी म्हणून भूमिका घेतली. तर या युद्धामध्ये अशी एक वेळ आली की कृष्णांनी जी प्रतिज्ञा केली होती की युद्ध न करण्याची, मी शस्त्र उचलणार नाही, ती तोडण्याची वेळ कृष्णांवरती आली. आता या युद्धामध्ये भीष्मदेवांनी जी प्रतिज्ञा केली होती की मी कृष्णाला शस्त्र उचलायला भाग पाडेन, हा म्हणजे हे दोन्ही बाजूनी होतं. तर युद्धाच्या दरम्यान ज्या वेळेला अर्जुनाच्या समोर भीष्म पितामह आले, तर त्यावेळेला आपले प्रतिद्वंद्वी भीष्म पितामह आहेत हे बघून अर्जुन घाबरला आणि तो मागे हटू लागला. ते बघून मग कृष्णांनी आपल्या प्रतिज्ञेची पर्वा न करता ते रथातून खाली उतरले, रथाचं चाक उचलून भीष्मदेवांवरती ते धावून गेले. आणि त्यासाठी कृष्णांना रथांग पाणी असं नाव पडलं, कारण ते चक्र म्हणजे रथाचं चक्र उचलून धावले म्हणून. मग अन्यथा अर्जुनाची रक्षा मग होऊ शकली नसती. आणि भीष्मदेवांबरोबर युद्ध करण्यासाठी अर्जुन तयार नाही, तो मागे हटू लागला. हे बघताच कृष्ण भीष्मदेवांवरती प्रहार करण्यासाठी ते चाक घेऊन धावून गेले त्यांच्यावरती. परंतु अर्जुनाने कृष्णांचा पाय पकडून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला होता आणि मग त्यांना आश्वासनही दिलं की मी दृढतेने युद्ध करेन, भीष्मदेवांचा मी सामना करेन. तर इथे आपण काय लक्षात घ्यायचं की भीष्मदेव हे कौरवांच्या बाजूने लढले तरी ते कृष्णाचे मोठे भक्त होते आणि त्यांची प्रतिज्ञा की कृष्णाला युद्धामध्ये शस्त्र उचलायला मी भाग पडेन, ही प्रतिज्ञा पण आपल्या भक्ताने केली असल्याने त्यांनी ती मोडू दिली नाही. आणि म्हणजे अर्जुनाचं तर रक्षण त्यांनी नक्कीच केलं, पण भीष्मदेवांची प्रतिज्ञाही मोडू दिली नाही. तर एक सुंदर भजन आहे बघा की प्रबल प्रेम के पाले पडकर प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान भले टल जाए भक्त का मान न टलते देखा. तर हे ह्याच्यावरच म्हणजे घटनेवरच ते आधारित आहे. म्हणजे मी दिलेलं वचन मी मोडू शकेन, पण भक्ताने दिलेलं वचन मी कधीही टाळू शकणार नाही. त्यामुळे कृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुना, तू माझा भक्त आहेस, तू घोषणा कर आणि तू केलेली घोषणा मी कधीही मोडू देणार नाही. कारण कृष्ण कसे आहेत, भक्त वत्सल आहेत, भक्त जे म्हणेल ती गोष्ट निश्चितपणे होणारच. तर म्हणजे या श्लोकातून आपण समजून काय घेतलं की आता जो भगवंतांचा अनन्य भक्त आहे आणि त्याचा स्वभाव नाहीये इतरांना दुःख देण्याचा, क्लेश देण्याचा, पाप करण्याचा, पण जुन्या काही संस्कारांमुळे किंवा प्रारब्धामुळे त्याच्याकडून असं काही कर्म घडलं तरी भगवंतांच्या प्रति सेवेमध्ये जर का तो संलग्न राहिला तर काहीही कमी त्याच्यामध्ये येत नाही. भगवंतांच्या प्रति अशी म्हणजे भगवंतांचं प्रेम अशा अनन्य भक्ताकडे कुठेही कमी होत नाही, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. अशा भक्तावरही भगवंत प्रेम करतातच, त्याच्याकडून चूक झाली तरीही.
तर सोप्या प्रकारे जर का याचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर बघा, आता एखादा भक्त आहे आणि जो कृष्णांचं रोज नामस्मरण करतो, पूजा करतो, पण हम्म. असं एखाद्या वेळी होऊ शकतं ना की मायेच्या प्रभावामुळे, कारण आपण माया कशी आहे म्हटलेलं आहे, अत्यंत प्रबळ आहे, शक्तिशाली आहे, आणि या मायेच्या प्रभावामुळे कुठेतरी त्याचं पतन होऊ शकतं. आपण दुसऱ्या अध्यायामध्ये समजून घेतलं होतं बघा की इंद्रिय खूप बलवान असतात आणि हम्म. त्यांची शक्ती खूप प्रबळ असते आणि त्यांचं आकर्षण त्यांच्या विषयांकडे अतिशय तीव्र असतं आणि या विषयांचं प्रलोभन सतत माया समोर ठेवत असते. त्यामुळे मनुष्य खेचला जाऊ शकतो अकस्मात आणि त्याचं पतन होऊ शकतं. पण जरी असा भक्त खाली घसरला तरी कृष्ण अशा भक्ताचं रक्षण करतात का. पण इथे महत्वाचं काय आहे, अनावधानाने, अनइंटेन्शनली केलेली त्याने चूक आहे, काही वाईट कर्म केलं तर त्याला साधू मानलं पाहिजे, हे आपल्याला कृष्ण सांगितलेलं आहे. म्हणजे कृष्ण अशा भक्ताला क्षमा पण करतात. पण याचा अर्थ असा नाही की भक्ताने पाप करायचं. अनावधानाने हा जो शब्द आहे ना, हा खूप महत्वाचा आहे. म्हणजे अजाणतेपणी त्याच्याकडून काही पापकर्म झालं तर, ठरवून किंवा प्लॅन करून, विचार करून केलेल्या कर्माला क्षमा नाहीये. तर भगवंत क्षमा कधी करतात, ज्या वेळेला आकस्मिकरित्याही त्याच्याकडून चूक घडलेली असते. कारण माया प्रबळ आहे हे आपण कारण समजून घेतलं. हे कृष्णांनाही माहिती आहे की या मायेच्या प्रभावाखाली भक्ताचं आकस्मिकरित्या पतन होऊ शकतं. पण याचा अर्थ आपण असा घ्यायचा नाही की मी पाप करेन आणि मग नामस्मरण करून कृष्ण मला क्षमा करतील, असा घ्यायचा नाही आपण. तर अगदी व्यवस्थितपणे या श्लोकाचा अर्थ आपण त्यासाठीच समजून घेतला पाहिजे. आणि माया ही कशी आहे, भगवंतांची शक्ती आहे. त्यामुळे जेव्हा कृष्ण भावनेचा आपण स्वीकार करतो तेव्हा माया जणू आपली परीक्षा घेत असते. आपण या मार्गामध्ये किती दृढ आहोत हे माया आपल्या समोर अशी संकट, अडचणी उभ्या करते. पण आपण विधी विधानांचं, नियमांचं पालन करीत नियमितपणे जर का जप केला, श्रवणम कीर्तनम स्मरण करत राहिलो, तर या मायेचा प्रभाव आपल्यावरती पडू शकत नाही. आणि अन्यथा आपण मायेने तयार केलेल्या परिस्थितीने विचलित होऊन पतनाधीन होऊ शकतो. तर कृष्णांना हे मायेचं स्वरूप माहिती आहे, तर त्यामुळे अनावधानाने भक्ताचं जर का पतन झालं तर अशा भक्ताला कृष्ण क्षमा करतात. भक्तीमध्ये संलग्न राहिल्याने त्याचं शुद्धीकरण होतं आणि क्रमशः तो सदाचारी होतो आणि मग भगवत धामामध्ये प्रवेश करण्यासाठी तो पात्रही होतो, ज्याचं बळही भगवंतच देतात त्याला या मार्गामध्ये पुढे जाण्यासाठी. अजामिलचं उदाहरण आहे बघा. हम्म. सदाचारी ब्राह्मणाचा पुत्र असतो हा, आणि जंगलामध्ये सामुग्री गोळा करायला गेलेला असतो आणि ती वेश्या त्याला एका व्यक्तीबरोबर दिसते, तिथे तो आकर्षित होतो आणि त्याचं पतन होतं. तर ही जी गोष्ट आहे ना, ती आपण जरा बघूया, अजामिलची गोष्ट. तर हम्म. भागवतमच्या 6व्या स्कंदामध्ये ही गोष्ट आलेली आहे. कान्यकुब्ज नगरीमध्ये, म्हणजे सध्याचं जे कन्नौज आहे, जे उत्तर प्रदेशमध्ये आहे, तिथे हम्म. हा अजामिल नावाचा ब्राह्मण राहत असे. हम्म. आणि सद्गुणी होता, सदाचारी होता, सभ्य वृत्तीचा होता, आपल्या आई वडिलांचा तो आदर करत असे, वैदिक यज्ञयाग करणारा म्हणून त्याचा सर्वत्र नावलौकिक होता आणि त्याच्या गुणामुळे, प्रामाणिकपणामुळे त्याला सर्वत्र मानही होता. तर एकदा वडिलांच्या आज्ञेनुसार तो हवन सामग्री आणण्यासाठी वनामध्ये गेला आणि रस्त्याने जात असताना एक क्षुद्र व्यक्ती त्याच्या नजरेस पडला, जो एका वेश्येबरोबर होता. आता अचानक डोळ्यासमोर काय येईल हे काही सांगता येत नाही. म्हणजे अशा दृश्यावरती नजर पडणं हे काही चुकीचं नाही. पण अजामिल या दृश्याकडे आकर्षित झाला आणि झाडामागे उभा राहून काही वेळ ते दृश्य आता बघत राहू लागला. आपण आता दुसऱ्या अध्यायामध्ये हे आसक्तीचं चक्र शिकलो होतो बघा. ध्यायतो विषयांपुंसा, हे 62वा आणि 63वे श्लोक. आता इंद्रिय उपभोगांचे विषय बघून त्यांचंच चिंतन करू लागतो व्यक्ती आणि तिथेच आसक्ती निर्माण होते आणि आसक्तीमधून काम निर्माण होतो. काम म्हणजे काय, मला ती गोष्ट पाहिजेच, म्हणजे अगदी पाहिजेच अशी इच्छा, तीव्र इच्छा तयार होणे. आणि जेव्हा ती गोष्ट मिळत नाही तेव्हा क्रोध येतो. क्रोधाने मनुष्य भ्रमिष्ट होतो, भ्रमिष्ट झाल्यामुळे त्याची स्मृती नाश होते आणि बुद्धिनाश होऊन त्या माणसाचं पतन होतं. तसंच हे जे दृश्य अजामिलाच्या दृश्य बघितलं अजामिलने, ते बघून आता कामवासना त्याची जागृत झाली. शास्त्र वचनांचं त्याने स्मरण केलं, ती दडपण्याचा प्रयत्न केला, पण काम निर्माण झाला की त्याला नियंत्रणात आणणं कठीण. तसंच इथे झालं. म्हणजे जसं आपण म्हणतो ना, ग्रहणामुळे चंद्र सूर्याचं कसं तेज काही काळासाठी झाकलं जातं, तसंच या वासनेच्या प्रभावामुळे, कामजागृतीच्या प्रभावामुळे अजामिलचं सदवर्तन सगळं लयाला गेलं. आता ही घटना होऊन
काही काळ लोटला, पण अजामिलच्या मनामधून त्या वेश्येचा विचार काही अजिबात गेला नाही. तो तिचंच सदैव चिंतन करत असे. वडिलांचं निधन झालं काही वर्षांनी त्याच्या. तर मग त्याने या वेश्येला आपल्या घरी आणलं, मोलकरीण म्हणून तिला ठेवलं आणि आपल्या सर्व जबाबदाऱ्या कर्तव्य विसरून तो आता दिवसभर तिच्याबरोबर घालवू लागला. गाठीशी असलेला सगळा पैसा त्याने उधळून लावला तिच्यावरती. त्या वेश्येच्या संगतीमध्ये एवढा बुद्धिभ्रष्ट झाला की एक दिवस त्याने आपल्या सुंदर पत्नीचा पण त्याग केला. काही काळ उलटला, 10 पुत्र होते आता त्याला आणि साठवलेली पैशाची पुंजी पण संपलेली होती. मग ही वेश्या आणि तिच्यापासून झालेल्या या मुलांचा चरितार्थ चालवण्यासाठी आता अजामिल मिळेल ती कामं करू लागला. मग काही वेळेला तो कोणाला तरी लुबाडून पैशाची गरज भागवत असे, तर कधी तो इतरांना जुगारामध्ये फसवून वगैरे पैसे कमवू लागला. म्हणजे आयुष्यामध्ये त्याचा जणू म्हणजे काय म्हणतात ना, पूर्ण अधःपतन झालं त्याचं आता. आणि ह्या अजामिलाला 10 पुत्र होते. त्यापैकी जो शेवटचा पुत्र होता, त्याचं नाव नारायण होतं, तो त्याला 88व्या वर्षी झाला होता. बापरे. आणि ह्या नारायणाच्या बाललीलामुळे तो लहान नारायण ह्या अजामिलाचा विशेष लाडका होता. तर मग सारखं नारायण इथे, नारायण काय करतोय, जरा ये नारायण माझ्या जवळ येऊन बस, नारायणाला खाली पिऊ घालण्यात, त्याच्याशी खेळण्यात या अजामिलचा सगळा वेळ जात असे. पण आता हे करताना भगवान नारायणाचा मात्र ह्या अजामिलाला पूर्ण विसर पडला होता. आता म्हणजे सगळ्यात लहान होता, त्यामुळे त्याचा तो विशेष लाडका होता आणि नावही त्याने ह्याचं नारायण ठेवलं. ह्याच्या मागे पण कथा होतीये. तर एकदा काय झालं होतं, त्याच्या गावामध्ये, या अजामिलच्या गावामध्ये काही साधू आले होते आणि ते एक रात्र राहण्याची त्यांना जागा हवी होती. तर ते गावात विचारत होते, आम्ही कुठे राहू शकतो, एक रात्र आम्हाला इथे काढायची आहे. तर काही लहान मुलं खेळत होती, त्यांना या साधूंनी विचारलं. आता ही लहान मुलांनी थट्टेने त्यांना, या साधूंना अजामिलाच्या घरी जाण्यास सांगितलं. आता हा अजामिल त्याच्या वर्तनाने सगळीकडे थट्टेचा आणि निंदेचाच विषय झालेला होता. पण ह्या साधूंना काही माहिती नव्हतं. ह्या मुलांनी सांगितलं त्यांना तिथे जायला, तर ते पोचले अजामिलच्या घरी, तिथे गेले आणि राहिले ते तिथे. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते निघाले तेव्हा त्यांनी अजामिलाला आशीर्वाद दिला. त्याची पत्नी त्यावेळेला गर्भवती होती आणि त्यांनी आशीर्वाद दिला आणि त्याला सांगितलं, तुझ्या होणाऱ्या मुलाचं नाव नारायण ठेव. तर म्हणून या सगळ्यात लहान मुलाचं नाव त्याने नारायण ठेवलं होतं. आता सतत या नारायणाला हाका मारण्याच्या सवयीमुळे भगवंतांचं नामस्मरण या अजामिलाकडून अनासायच होत गेलं आणि मग त्याची शुद्धी झाली. आता या लहान बालकाच्या नारायणाच्या संगोपनामध्ये अजामिल एवढा गुंग झाला की आपल्या आयुष्याचा अंत जवळ आल्याचं भान पण त्याला राहिलं नाही आणि अखेर मृत्यू घटिका आली. तर त्यावेळेला मग हातामध्ये मृत्यूपाश घेतलेले यमदूत त्याच्या पुढे आले आणि यमदूतांना पाहताच हा अजामिल अत्यंत भयभीत झाला आणि आपल्या मुलाला नारायणाला खूप मोठ्या मोठ्याने हाक मारू लागला. नारायण नारायण ये इकडे, म्हणजे असं आर्ततेने तो हाक मारू लागला. आता हाका मारण्याच्या निमित्ताने नारायणाचं नाव त्याने हजारो वेळा घेतलेलं होतं. त्यामुळे अजामिलाची पापही नष्ट होत गेली आणि मृत्यू समयी पण त्याने नारायणाचं स्मरण केलं होतं. तेव्हा आता तिथे त्याच्या संरक्षणासाठी विष्णुदूत पण धावून आले. त्यांनी यमदूतांना अजामिलचे प्राणहरण करण्यापासून थांबवलं. आता त्यावरती ह्या यमदूतांनी विष्णुदूतांना प्रश्न केला की ह्या यमराजांच्या आदेशाला आव्हान करणारे तुम्ही कोण आहात, आमच्या कामामध्ये तुम्ही कशाला अडथळा आणता आहात. तर त्यावरती विष्णुदूतांनी यमदूतांना समजावलं की ह्या अजामिलाने तरुणपणी खूप यज्ञयाग केलेले आहेत आणि जे लोक म्हणजे काही पापकर्म केलेली होती त्यांना त्याने दोषमुक्त केलेलं आहे या यज्ञयागांच्या द्वारे. तसंच भगवान नारायणाचं सतत नामस्मरण शुद्ध भावाने जरी त्याने केलं नसलं तरी नाम घेतल्याने त्याचं निश्चितच त्याचं शुद्धीकरण काहीतरी झालेलंच आहे आणि भगवंतांचं नाम पुन्हा पुन्हा घेणं हे सर्व पापातून मुक्त होण्याचा सर्वोत्तम मार्ग आहेच. तर आपला पुत्र नारायणाला जरी अजामिलाने मोठ्याने आर्ततेने हाक मारत होता तरी त्याच्या सर्व पापांचा अशा प्रकारे विनाश झालेला आहे. म्हणजे भगवंतांचं नाव कळत नकळत जरी घेतलं, अप्रत्यक्षरित्या जरी घेतलं तरी पाप नष्ट होतात हे माहिती होतं. म्हणजे हे विष्णुदूतांनी आता हे यमदूतांना ज्ञान दिलं आणि एवढं बोलून आता हे विष्णुदूत अजामिलाला ते यमदूतांच्या पाशातून त्यांनी मुक्त केलं. आता विष्णुदूत आणि यमदूत ह्यांच्यामध्ये हा जो सगळा संवाद सुरू होता ना, ह्या अजामिलने तो ऐकला आणि म्हणजे त्याला खूप असा
काय म्हणतात तो पश्चाताप झाला की आपण काय चूक करून बसलोय, आणि कृतज्ञतेने तो आता विष्णुदूतांच्या पुढे झुकला, त्यांना प्रणाम केला. पण त्याला काही बोलण्याची संधी न देताच विष्णुदूत तिथून अंतर्धान पावले. अजामिलाला कसा बोध सगळा झाला तत्क्षणी, की आपली पापकर्म आठवली, त्याला तो खूप पश्चाताप झाला. कसं अधःपतन झालं माझं, मी त्या वेश्येच्या मागे लागून सर्व काही माझी कर्तव्य विसरलो, माझ्या पत्नीचा मी त्याग केला, माझ्या आई वडिलांची मी काळजी पण घेतली नाही. आणि या विष्णुदूतांच्या क्षणिक सहवासामुळे अजामिलाला आता ती सर्व स्मृती त्याची आली. पण त्याने चूक सुधारण्याचा निश्चय घेतला त्यावेळेला. मग तो हरिद्वारला गेला. तिथे जवळजवळ काहीतरी 12 वर्ष तो राहिला, आणि मग कृष्ण भावनेमध्ये त्याने स्वतःचं जीवन समर्पित केलं. कालांतराने देहत्यागाच्या वेळी परत विष्णुदूतांचं त्याला दर्शन झालं. यावेळी ते विमान घेऊन आले होते त्याला घेऊन जाण्यासाठी वैकुंठ धामामध्ये. त्याला हार घातला, त्याने शंख वाजवला, आणि मग त्याला आपल्या बरोबर घेऊन गेले. तर आता ह्या अजामिलाच्या कथेमधून आपल्याला बोध काय घ्यायचा आहे? तर पापकर्मामध्ये हा अजामिल बुडालेला होता, आणि आपला पुत्र नारायणाला हाका मारित होता. पण पुत्राचं नाव नारायण असल्याने त्याच्याकडून भगवत नामाचा जप होत गेला, आणि त्याची सर्व पापांमधून आणि मग मृत्यूपाशातूनही त्याची मुक्तता झाली. तर ही भगवंतांच्या नामाची महिमा आहे. भगवंतांच्या चिंतनात रमणारी माणसं बघा सामान्यतः पापकृत्य करत नाहीत, पण त्यांच्या हातून काही अचानकपणे अकस्मातरित्या जरी चूक झाली तरी भगवंत त्यांचं रक्षण करतात, हेही आपल्याला या कथेवरून समजून येतं. तर हेच आपण या अजामिलच्या कथेमधून शिकलो, की माया कशी आहे, अत्यंत प्रबळ आहे, आणि माणसाची इंद्रिय अत्यंत बलवान आहे, त्यांची त्यांच्या विषयांकडे तीव्र आकर्षण आहे. तर जेव्हा आपण मात्र कृष्ण भावनेचा स्वीकार करतो, तेव्हा जणू आपण ह्या मायेच्या विरुद्ध युद्ध करत असतो. त्यामुळे कृष्ण हे जाणतात की आपली शक्ती इथे कुठेतरी कमी पडते, आणि त्यामुळे अनावधानाने आपल्याकडून ही चूक होते. पण ते ठरवून केलेलं नसतं, अचानकपणे ही गोष्ट त्या व्यक्तीकडून होत असते. तर इथे ना आपण ह्या श्लोकाचं तात्पर्य वाचूया. योजना माताजी, हरे कृष्ण. सगळं हरे तात्पर्य वाचायचं. पूर्ण ना. हा. हा. तात्पर्य. या श्लोकाचा कोणी चुकीचा अर्थ काढू नये. 7व्या अध्यायामध्ये भगवंत सांगतात की दुष्कर्मी लोक भक्त बनू शकत नाही. जो भगवत भक्त नाही त्याच्याकडे सद्गुण मुळीच असू शकत नाही. मग प्रश्न राहतो की आकस्मिकपणे किंवा हेतुपूर्वक निंद्य कृत्य करणारा मनुष्य कसा शुद्ध भक्त होऊ शकतो, असा प्रश्न उद्भवणे रास्तच आहे. 7व्या अध्यायात सांगितले आहे की दुष्कर्मी लोक कधी भगवत भक्तीचा स्वीकार करीत नाहीत, आणि श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे अशा व्यक्तींकडे कोणताही सद्गुण नसतो. सामान्यतः नवविध भक्तीमध्ये निमग्न झालेला भक्त हा हृदयातील सर्व भौतिक कल्मशांपासून शुद्ध होण्याच्या प्रयत्नात असतो. तो भगवंतांना आपल्या हृदयात स्थापित करतो, आणि त्यामुळे त्याचे सर्व पापपूर्ण दोष साहजिकच धुतले जातात. निरंतर भगवत चिंतनामुळे तो पूर्णपणे शुद्ध होतो. वेदांनुसार असा एक नियम आहे की जर कोणी उच्च स्थानापासून च्युत झाला तर त्याला स्वतःच्या शुद्धीकरिता काही विशिष्ट धार्मिक विधी करावे लागतात. परंतु येथे तर अशी काही अट घातलेली नाही, कारण भक्तांच्या हृदयात निरंतर भगवत स्मरणामुळे शुद्धीकरणाची प्रक्रिया चाललेली असते. म्हणून हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे कीर्तन अखंडपणे चालू ठेवले पाहिजे. यामुळे सर्व आकस्मिक अधःपतनापासून भक्तांचे संरक्षण होईल. अशा रीतीने तो प्राकृत विकारांपासून सदैव मुक्त राहील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 32वा श्लोक बघू आपण. सायली माताजी. हो हो, एक मिनिट. हरे कृष्ण. मां हि पार्थ व्यपाश्रित्य येऽपि स्युः प्रापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्तेऽपि यान्ति परां गतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ हे पार्था, जे माझा आश्रय घेतात, मग ते जरी नीच कुळातील स्त्री, वैश्य आणि शूद्र असले तरी ते परमगती प्राप्त करू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर हाही श्लोक खूप महत्वाचा आहे. तर इथे कृष्ण काय म्हणतात, की अर्जुना, माझा आश्रय घेऊन, म्हणजे माम ही पार्थ, आश्रय कसा आता व्यपाश्रित्य,
तर श्रीला प्रभुपाद एका ठिकाणी व्यपाश्रित्यचा अर्थ माझ्या भक्तांचा आश्रय घेऊन किंवा आधार घेऊन असंही सांगितलेलं आहे त्यांनी. आणि येपिस्यू पापयोनया म्हणजे काय, ज्यांचा जन्म नीच कुळामध्ये झाला आहे असे जीव जन्म झाल्यापासूनच म्हणजे हीन कर्म करत असतात, पण तरीही त्यांना परमगती प्राप्त होऊ शकते असं या श्लोकाच्या अर्थामध्ये आहे. तर आता इथे कुठले जीव म्हटले, स्त्रिया, वैश्य, शूद्र यांना इथे निम्न दर्जा दिला गेलेला आहे. तर आता जेव्हा स्त्रिया, वैश्य, शूद्र हे कृष्ण भावनेचा स्वीकार करतात तेव्हा मात्र ते भक्तच म्हटले जातात. तर हे आपण अर्थ जरा समजून घेऊया. कारण कृष्ण भावनेमध्ये कसं आहे, कुठलाही भेद नसतो, उच्च नीच हा भेदभाव कृष्ण भावनेमध्ये नसतो. स्त्रिया, वैश्य, शूद्र यांना अल्पज्ञानी का म्हटलं जातं ह्याचंही खूप महत्वाचं कारण आहे. आता शूद्र आणि वैश्य यांचं पहिलं समजून घेऊया. यांच्यामध्ये तमोगुणाचा प्रभाव आहे बघा. वैश्यामध्ये कुठले दोन गुण आहेत, रजोगुण आणि तमोगुणाचं मिश्रण वैश्यामध्ये आहे. आणि शूद्रामध्ये तमोगुणच आहे. तर वैश्याचा धनाकडे जास्त आसक्ती असते. आणि तमोगुण म्हणजे अज्ञान, त्यामुळे शूद्राला वैदिक ज्ञान वगैरे घेण्यामध्ये जरा पण रस नसतो. वैश्य म्हणजे जो व्यापारी वर्ग आहे त्यांना उद्देशून म्हटलेला आहे. आणि शूद्र म्हणजे जो सेवक वर्ग आहे. आता स्त्रिया स्त्रिया म्हणजे असा वर्ग जो कुटुंबाकडे अत्याधिक आसक्त आहे. स्त्रिया म्हणजे पुरुष आणि स्त्री अशा अर्थाने म्हटलेलं नाहीये. असा वर्ग जो आपल्या परिवाराकडे खूप आसक्त आहे, म्हणजे केवळ कुटुंबाचाच विचार त्यांच्या मनामध्ये असतो. या गुणाच्या खाली येणारा वर्ग म्हणून तो स्त्रिया. मग असा गुण पुरुषामध्ये जरी असला की परिवाराबद्दल अत्याधिक आसक्त असेल तरी तो स्त्रिया या वर्गाखाली येईल. तर स्त्रिया कशा असतात, जरा अधिक भावनिक असतात, आपल्या मुलांकडे, आपल्या कुटुंबाकडे त्या अधिक आसक्त असतात. त्यामुळे कृष्ण भावनेमध्ये प्रगती करू शकत नाहीत. कुटुंबाकडे अत्याधिक आसक्ती असल्याने कृष्ण ज्ञान घेणं, आत्मज्ञान ग्रहण करू ते शकत नाहीत आणि आध्यात्मिक प्रगती करू शकत नाहीत. आणि जो कृष्णांची प्राप्ती करू शकत नाही त्याला निम्न दर्जाचा असं म्हटलेलं आहे. आता वैश्य कसं म्हटलं आपण, धनप्राप्तीसाठी अधिक उत्सुक असतो, तोही कृष्ण भावनेमध्ये विशेष रस घेत नाही. शूद्राला कृष्ण भावनेमध्ये ज्ञान घेण्याची रुचीच नसते, कारण तो अज्ञानात असतो, म्हणून त्यांना निम्न दर्जाचं म्हटलेलं आहे. आता कृष्णांनी ही स्त्रियांची मनोरचना ह्या प्रकारे केलेली आहे, म्हणजे स्त्रीला जेव्हा घडवलं आहे तेव्हा ती तशीच बनवली गेली आहे. पुरुषाच्या मनोरचनेपेक्षा तिची मनोरचना भिन्न आहे. आता स्त्री ही आपली मुलं किंवा आपले माता पिता, पती, इतर कुटुंबातील व्यक्ती यांच्याकडे अधिक आसक्त असते पुरुषाच्या पेक्षा. तर स्त्रियांची ही जी रचना आहे ती पुरुषांच्या रचनेसारखीच जर का असती, तर बघा आता घरामध्ये एखादं लहान बाळ असेल आणि ते रडू लागलं तर ती आई काय करते, तर हातातलं काम टाकून ती पटकन त्या बाळाकडे धावत जाते, त्याला उचलून कडेवर घेते. पण वडील तिथे बसलेले असतील तर ते म्हणतील मुलाला की कशाला रडतोयस, बस शांत, काय झालं रडायला, म्हणजे ते विशेष लक्ष देणार नाहीत. आता ही रचना कृष्णांनीच बनवलेली आहे. मुलांना वाढवण्यासाठी, त्यांची देखभाल व्यवस्थित व्हावी यासाठी काही भावना असाव्या लागतात, ज्या स्त्रियांमध्ये असतात. ममत्व असतं. तर ज्या स्त्रियांना कृष्णांना प्राप्त करण्यासाठी कृष्ण भावनेचा जे स्वीकार करतात मात्र ज्या स्त्रिया, त्यांना बुद्धिमान म्हटलं जातं. आणि वैश्य, शूद्र यांना म्हणजे यांना का निम्न दर्जाचं म्हटलंय हे आपण समजून घेतलं. मात्र अशा बुद्धिमान स्त्रिया ज्या कृष्ण भावनेमध्ये कृष्ण भावनेचा स्वीकार करून मग पुढे गंभीरतेने वाटचालही करतात, त्या म्हणजे प्रगती करू शकतात कृष्ण भावनेमध्ये. तर अर्थ आपण इथे व्यवस्थित त्यासाठी समजून घेतला पाहिजे. स्त्रियांना कमी लेखलं आहे किंवा स्त्रियांना हीन म्हटलं आहे असा भेदभाव केलेला नाहीये. असं म्हणजे स्त्रिया म्हणजे असा वर्ग जो कुटुंबाकडे अत्याधिक आसक्त आहे आणि त्यामुळे तो कृष्ण भावनेमध्ये प्रगती करू शकत नाही, हा त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे आपण. तर थोडासा तात्पर्यातला भाग आपण इथे वाचूया. वाचू का मी? हा, हरे कृष्ण माताजी. हे बघा हा इथून वाचायचं, विविध प्राकृतिक गुणानुसार. हा, एक मिनिट. हा, हा, म्हणजे दुसऱ्या ह्याच्यात का दुसरा आहे? पहिलाच पॅरेग्राफ तात्पर्य, पहिला 32व्याचा तात्पर्य. तात्पर्य असं हो, मधोमध आहे बघा, विविध प्राकृतिक गुणानुसार. किंवा तुम्ही सगळं वाचलं तात्पर्य सगळं हा तरी चालेल. थोडसच आहे. हा, थोडसच आहे. हा. या श्लोकामध्ये
हरे कृष्ण. या श्लोकामध्ये भगवंत स्पष्टपणे सांगतात की भक्तीमध्ये उच्च आणि नीच वर्गातील लोकांमध्ये मुळीच भेदभाव नसतो. भौतिक संकल्पनेनुसार असे विभाजन असते, परंतु जो दिव्य भगवत भक्तीमध्ये निमग्न झालेला असतो त्याच्या दृष्टीने असा भेदभाव मुळीच अस्तित्वात नसतो. परमगती प्राप्त करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. श्रीमद भागवतात 2.4.18 असे सांगितले आहे की चांडाळही शुद्ध भक्ताच्या सत्संगामुळे शुद्ध होतात. म्हणून भक्ती आणि शुद्ध भक्ताचे मार्गदर्शन इतके प्रभावी असते की उच्च नीच वर्गातील मनुष्यात कोणताही भेदभाव राहत नाही. कोणीही याचा स्वीकार करू शकतो. शुद्ध भक्ताचा आश्रय घेणारा अत्यंत साधा मनुष्यही योग्य मार्गदर्शनाने शुद्ध भक्त होऊ शकतो. विविध प्राकृतिक गुणांनुसार मनुष्यांचे सत्वगुणी म्हणजे ब्राह्मण, रजोगुणी म्हणजे क्षत्रिय किंवा प्रशासक, रज आणि तमोगुणाचे मिश्रण असलेले वैश्य किंवा व्यापारी आणि तमोगुणी शूद्र असे वर्गीकरण केलेले आहे. यांच्यापेक्षाही हीन कुळातल्या लोकांना चांडाळ असे म्हणतात आणि त्यांचा पापी कुळामध्ये जन्म होतो. सामान्यतः उच्च कुळातील लोक हीन कुळातील लोकांचा संग स्वीकारित नाहीत, परंतु भगवत भक्ती ही इतकी प्रबळ आहे की भगवंताचा शुद्ध भक्त सर्व हीन कुलीन लोकांना जीवनातील परमोच्च सिद्धीची प्राप्ती करून देऊ शकतो. जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांचा आश्रय घेतो केवळ तेव्हाच हे शक्य होते. या श्लोकातील व्यपाश्रित्य या शब्दावरून दर्शविल्याप्रमाणे मनुष्याने श्रीकृष्णांचा पूर्णपणे आश्रय घेतला पाहिजे, तरच तो महान ज्ञानी आणि महान योग्यांपेक्षाही श्रेष्ठ होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे इथे काय सांगितलंय की कृष्ण भावना ही एवढी शक्तिशाली आहे की भक्ताकडून अनावधानाने काही चूक झाली तरी कृष्ण त्याचं रक्षण करतात. आणि जन्मजात काही दोष असतील, गुणांचा प्रभाव असेल, जसं आता स्त्रिया, वैश्य, शूद्र यांनाही भक्त या स्तराप्रत उन्नत करण्याची शक्ती ह्या कृष्ण भावनेमध्ये आहे. आणि हा भक्ती मार्ग कसा आहे, सर्वांच्यासाठी आहे. आणि म्हणून कृष्ण म्हणतात की नीच दर्जाचे लोकही कृष्ण भावनेचा स्वीकार करून माझी प्राप्ती करू शकतात. म्हणून स्त्रिया, वैश्य तथा शूद्रास तेपि यांतीम परामगतीम, परामगती म्हणजे परमगती प्राप्त करू शकतात. आता 33वा श्लोक बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे वाचताय कृष्ण. मिनल माताजी? कोण वाचणार? हा, वाचा. मी वाच हा वाचा. नीलताई, हा मी वाचू? हो, वाच वाच वाच. बर. हरे कृष्ण. 33 ना. हा. किम पुनर्ब्रह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा अनित्यम सुखम लोकम इमं प्राप्य भजस्व माम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर मग सदाचारी ब्राह्मण, भक्त आणि राजर्षींबद्दल काय सांगावे? म्हणून या अनित्य दुःखमय जगतामध्ये आल्यामुळे माझ्या प्रेममयी सेवेमध्ये संलग्न हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण काय सांगतात की जे नीच दर्जाचे आहेत तेही कृष्ण भावनेचा स्वीकार करून भक्त बनतात, प्रगती करतात. मग जे ब्राह्मण आहेत, जे तर ज्ञान घेता आहेत, देता आहेत, ते तर कृष्ण भावनेचा स्वीकार करूच शकतात. आता पूतनेचं उदाहरण आहे बघा. पूतना भगवंतांना मारण्यासाठी आली होती, पण भगवंतांनी तिलाही मातेचा दर्जा दिला. मग कोणी श्रद्धेने कृष्ण भावनेचा जर का स्वीकार केला तर त्याबद्दल काय बोलणार? तर तसंच जर आता अजामिलाला संधी मिळू शकते, कृष्ण भावनेमध्ये प्रगती तोही करू शकतो. म्हणजे ज्याने एवढी केली होती त्यालाही कृष्ण भावनेमध्ये पुढे प्रगती करण्याची संधी मिळाली. तर मग ज्यांनी पाप केली नाहीत ते तर निश्चित प्रगती करतील. हेच आपल्याला या श्लोकामध्ये सांगितलंय. म्हणजे भक्ती करून सर्व दोष, अनर्थ हे निघून जातात. आणि हे भौतिक जग कसं आहे, इथे वर्णन काय केलेलं आहे? अनित्यम असुखम. म्हणजे आपण दुःखालयम अशाश्वतम करतो तसंच हे वर्णन आहे. अनित्यच आहे, अशाश्वतम आहे कारण, आणि दुःखांनी भरलेलं आहे म्हणून असुखम म्हटलेलं आहे. तर कुठल्या ज्ञानी किंवा सज्जन अशा व्यक्तीसाठी हे राहण्यासाठी योग्य स्थळ नाहीच आहे हे भौतिक जग. तर कृष्ण सांगतात इथे की माझ्या भक्तिमय सेवेचा स्वीकार करून त्वरित माझ्या धामाला या
आणि जो भगवंतांशी जोडला गेलेला आहे तो नित्य सुख प्राप्त करेल इथे भौतिक जगात असला तरीही, आणि नाही तर मग अनित्य असुखम अशा या भौतिक जगात राहून दुःखच त्याच्या वाट्याला येईल. म्हणून इथे कृष्ण सांगतात की भगवत भक्ती हा असा एकच मार्ग आहे ज्याद्वारे सर्व कुळातील, सर्व दर्जाचे, सर्व लोकांचं कल्याण होऊ शकतं. म्हणजे कृष्ण भावनेचा स्वीकार हा एकमेव मार्ग आहे या भौतिक दुःखातून बाहेर निघण्याचा. आणि अर्जुनही राजकुळामध्ये जन्मलेला होता, त्याला सुद्धा कृष्ण सांगतात की माझ्या भक्ती मार्गाचा, भक्ती सेवेचा हे स्वीकार कर आणि त्वरित तू माझ्या धामाला परत ये. कृष्ण भावनेचा स्वीकार करून त्याप्रमाणे आचरण करणं हा एकमेव मार्ग आहे या भौतिक जगातून किंवा दुःखालय शाश्वतम मधून आपली सुटका करून घ्यायचा. आता आपण 34वा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी नमस्कुरु मामे वैश्यसि युक्तैव आत्मानं मत्परायणम्. हरे कृष्ण. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे राजविद्या राजगुह्य योगो नाम नवमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण स्पष्टपणे सांगतात माझं चिंतन कर, माझा भक्त बन, माझी पूजा आराधना कर, मलाच नमस्कार कर, माझ्या श्री विग्रहांच्या समोर नतमस्तक हो, आणि असं केल्याने तू जरूर माझ्याकडे पोचशील. तर हे भक्ती योगाचं सार म्हटलेलं आहे. आणि 18व्या पूर्ण या भगवद्गीतेच्या 18 अध्यायामध्ये मधोमध आलेला हा श्लोक आहे बरोबर. तर भगवद्गीतेमध्ये हा श्लोक कृष्ण दोनदा म्हटलेले आहेत आणि हेच गुह्यतम ज्ञान आहे जे कृष्ण आपल्याला सर्व भक्तांना देऊ इच्छितात. संपूर्ण कृष्ण भावनेचं किंवा भगवद्गीतेचं हा श्लोक म्हणजे सार म्हटलं जातं. तर कृष्ण भावना म्हणजे सदैव कृष्णांच्या विचारामध्ये मग्न राहणे, आणि या श्लोकाला पकडून भक्ताने आपलं जीवन जगायला हवं आणि भक्ती मार्गावरती वाटचाल करत राहायला हवी. तर अशीच कार्य आपण करायला हवी ज्याने आपल्याला कृष्णांचं स्मरण राहील. भगवंतांच्या नाम, गुण, रूप, लीला याचं स्मरण आपल्याला सतत असायला हवं. आणि जे आपण स्मरण करू, जे श्रवण करू, त्याच्याबद्दलचे विचार आपल्या मनामध्ये येत राहतात बघा. म्हणून कृष्ण सांगतात की माझंच चिंतन कर, माझंच श्रवण कर, आणि त्यासाठी श्रवणमला खूप महत्व दिलेलं आहे. आता माझी पूजा कर, मला प्रणाम कर. आता इथे भागवतांमध्ये म्हणतात ना की म्हटलेलं आहे ना की जसं एखादा व्यक्ती भगवंतांना एकदाच दंडवत घालतो किंवा भगवंतांना एकदा प्रणाम करतो, तो भगवंत त्याच्या रक्षणाची जबाबदारी घेतात. म्हणजे आपल्याला गोष्ट साधी वाटते प्रणाम करणं, पण कृष्ण अशा व्यक्तीला आपला दास मानतात. मन, शरीर म्हणजे काया वाचा भगवंतांना समर्पित करून त्यांची शरणागती भक्ताने घेतली पाहिजे. आणि मनुष्याने स्वतःहून हे ध्येय भगवत प्राप्तीचं ठरवलं असायला पाहिजे, तेव्हा तो त्या मार्गावरती वाटचाल करू शकतो. म्हणजे कोणी थोपवून हे होत नाही. जसं आपण म्हटलं ना, संकल्प हा आपला असायला हवा. इतरांच्या सांगण्यामुळे ही गोष्ट आपल्याला करणं शक्य नाही. थोडा काही काळ आपण करू, पण जोपर्यंत आपल्याला ही आंतरिक प्रेरणा मिळत नाही, आपला संकल्प दृढ असत नाही, तोपर्यंत या मार्गावर आपण अधिक प्रगती करू शकत नाही. तर त्यामुळे जो अशा प्रकारे नवविधा भक्तीमध्ये स्वतःला जोडून घेईल, गुरूंच्या कृपेने त्यांचं मार्गदर्शन प्राप्त करेल, तो भक्ती मार्गामध्ये प्रगत होत राहील. भक्तीची एक एक पायरी चढून जी अंतिम पायरी आहे प्रेम भक्तीची, ती प्राप्त करू शकेल आणि माझ्या धामाला तो निश्चित परत येईल, असं आश्वासन कृष्ण या श्लोकामध्ये देतात. आणि इतर देवदेवता हे करू शकत नाहीत. हे आपलं अशा प्रकारचं कल्याण आपलं श्रेयस्कर गोष्ट किंवा श्रेयस आपलं करू शकत नाहीत. कृष्ण कोण आहेत? गोविंदम आदी पुरुषम आहेत, परमपुरुषोत्तम साक्षात भगवंत आहे. तेच हे बोलू शकतात की माझ्या धामाला तुम्ही परत याल जेव्हा तुम्ही हे अशा प्रकारे कृष्ण भावनेमध्ये आचरण कराल तेव्हा. तर जेव्हा गुरूंकडून भक्ताला दिशा समजते, मार्ग कळतो,
मग भक्ताला गोडी लागते या मार्गावरती. म्हणजे जसं इथे श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये नदीचं उदाहरण घेतलंय, की नदी कशी विलक्षण वेगाने सागराकडे प्रवाहित होते, तसाच हा भक्ताचा भगवत धामामध्ये जाण्याचा ध्यास किंवा वेग वाढत जातो. आणि भक्त किती काटेकोरपणे गुरूंच्या उपदेशांचं विधिविधानांचं पालन करतो, त्या साधनेवरती हा वेग ठरतो. आणि त्यासाठी अनेक जन्मही भक्ताला लागू शकतात. त्यामुळे भक्ती लता असं म्हटलं जातं बघा. लता म्हणजे काय, तर ती वेल आहे आणि या वेलीचा आधार म्हणजे भक्तांचा संघ आहे. तर साधकाची साधना या वेलीला दिलेलं पोषण आहे, ज्याद्वारे ही भक्ती लता आता वाढत जाते आणि गोलोकामध्ये मग कृष्णांच्या कमलचरणांपर्यंत पोचते. तर इथे आता आपला अध्याय संपलेला आहे आणि आपण बघा 7व्या अध्यायापासून भक्तियोग शिकायला लागलो ना. मधले 7 ते 12 हे अध्याय कसे भक्तियोगाचे अध्याय मानले जातात. तर 6व्या अध्यायातला जो शेवटचा श्लोक होता ना, योगिनाम अपि सर्वेषां मद्गतेन अंतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्ततमो मतः. म्हणजे काय, इथे कृष्ण सांगतात की भक्तियोगी हा सर्वश्रेष्ठ आहे. आणि तिथून पुढे मग आपण हा 7व्या अध्यायापासून हा भक्तियोग शिकायला लागलो. तर ह्याचा अर्थ आपण आपल्या नेहमीच्या म्हणजे दैनंदिन जीवनामधलं उदाहरण बघायला पाहिजे आपल्याला. जसे आता हे गुन्हेगार असतात बघा, त्यांना जेलची शिक्षा दिली जाते. तिथे जाऊन काय करत, त्यांना जेलची शिक्षा ते भोगतात, काही सुधारणा आपल्यामध्ये ते घडवून आणतात. पण जेलच्या बाहेर परत आले ना, की ते काही कुकर्म करायला ही अशी परत प्रवृत्त होतात. किंवा व्यसनामध्ये बुडालेला व्यक्ती असतो बघा, ज्याचं व्यसनमुक्ती केंद्रामध्ये तो दाखल होतो. मग तिथे काही काळ घालवल्यानंतर त्याच्यामध्ये सुधारणा होते. पण मग घरी आला परत तो राहायला लागला घरी, काही काळाने परत तो व्यसनाधीन बनतो असंही बघायला मिळतं. आणि आपण हे डोंगराचं उदाहरण पण घेतो. पुण्यावरून मुंबईला जात असताना बघा, उन्हाळ्यामध्ये आपण गेलो तर डोंगर अगदी आपल्याला ओसाड दिसतो. पण असं जुलै ऑगस्ट पर्यंत बघितलं आपण, पावसाळा येताच तर सगळं असं हिरवागार डोंगर दिसू लागतो. म्हणजे काय, तर गवताचं बीज होतं, त्याला पाणी मिळालं की ते वाढलं. तसंच ह्या ज्या वासना असतात मनुष्याच्या मध्ये, पापकर्माचं बीज असतं, ते सगळ्यांमध्ये आपल्यामध्ये हे बीज असतंच. आणि ह्या वासनांचं किंवा ह्या पापकर्माचं जे चिंतन असतं ना, ते कुठे केलं जातं, तर ते मनामध्ये केलं जातं. आता 2ऱ्या अध्यायामधलं जे आसक्तीचं चक्र होतं ना, आपण ते शिकलो होतो, ते आठवा. जिथे आपण म्हटलं की चिंतन ही सुरुवात आहे. तिथून पुढे मग आसक्ती आणि काम निर्माण होतो. मग तो नियंत्रणात आणणं कठीण काम निर्माण झाला की. पण सुरुवात कुठून झालीये, मनातून झालीये. तर आता हे जेल आहे किंवा ही व्यसनमुक्ती केंद्र आहेत, ही ना वरवर केलेले उपाय झाले. वासनेचं बीज किंवा पापकर्माचं बीज जोपर्यंत आतमध्ये आहे, ते जोपर्यंत नष्ट होणार नाही, तोपर्यंत तशी तशी परिस्थिती आली की मनुष्य परत पापकर्म करायला प्रवृत्त होणारच. तर हे समूळ बीज नष्ट करण्याचा एकमेव उपाय म्हणजे जिथून हे सर्व सुरू होतं ना, त्या मनाला कृष्णांच्या चिंतनामध्ये संलग्न करायचं. इतर कुठलाही उपाय नाही. म्हणून कृष्ण काय म्हणतात की मनमना भव मद्भक्तो, म्हणजे तुझं मन सदैव माझ्या चिंतनामध्ये गुंतव. आणि एकदा नाही तर हा 2दा श्लोक कृष्ण म्हणतात, हेच महत्व आहे. त्यासाठी भक्तियोग हा सगळ्यात श्रेष्ठ म्हटलेला आहे, जो पापाचं बीज आपल्या मनातून समूळ नष्ट करतं आणि त्यामुळेच आपण भक्तीमध्ये प्रगती करू शकतो. तर हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. थोडस आता अजून ह्याच्यावरचं स्पष्टीकरण द्यायचं झालं तर 2ऱ्या अध्यायामध्ये कृष्णांनी बघा आत्म्याचं ज्ञान दिलं. मग 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये कृष्णांनी सांगितलं की कर्मयोग आणि ज्ञानयोगाच्या पेक्षा भक्तियोग हा कसा श्रेष्ठ आहे ते. म्हणजे भक्ती मार्ग किंवा भक्ती योगाला कृष्णांनी सर्वाधिक श्रेष्ठ आहे असं सांगितलं. आणि त्याचा अभ्यास कसा करायचा हे आता अर्जुनाला कृष्ण सांगतायत. म्हणजे आपण पहिल्या 8 अध्यायामध्ये जर का आपण व्यवस्थित हे समजून घेतलं तर हे आपल्याला समजतं की कर्मयोगाची हृदय शुद्धी झाली की तो ज्ञानाच्या स्तरापर्यंत पोहोचतो बघा. आणि ज्ञानयोगी मग परमसत्याचा शोध घेऊ लागतो, तेव्हा त्याला समजतं की परमात्मा म्हणजेच परमसत्य आहे. आणि या अभ्यासाला अष्टांग योग म्हटलं.
अष्टांग योगामध्ये तो या परमात्म्यावरती ध्यान करू लागतो. पण 8व्या अध्यायामध्ये आपण हेही समजून घेतलं, म्हणजे कृष्णांनी हे सांगितलं की हा जो अष्टांग योगी आहे, परमात्म्यावरती ध्यान करतो आहे, तर त्याला वैकुंठाची प्राप्ती करायची असेल तर दिवसाच्या वेळी शरीर त्याग करावा लागेल, रात्रीच्या वेळी करून होणार नाही, किंवा उत्तरायणामध्ये त्याला शरीर सोडावं लागेल, दक्षिणायनामध्ये शरीर सोडलं तर त्याला प्रगती त्याची होणार नाही. तर हे असे नियम सांगितलेत. आणि या प्रकारे देहत्याग जर का झाला नाही तर त्याला परत जन्म घ्यावा लागेल असंही कृष्ण म्हणाले. पण भगवंतांनी अर्जुनाला काय सांगितलं की तू काळजी करू नकोस, तू माझा भक्त आहेस, भक्तासाठी श्रवणम कीर्तनम स्मरणम हाच मार्ग आहे. आणि हा सराव जर का करत राहिला जीवनभर तर अंतिम समय कृष्णांचं ध्यान करून तो भगवद्धामाची प्राप्ती करू शकतो. आता निष्काम कर्मयोगी आणि भक्तियोगी यामध्ये हाच फरक आहे. भक्तियोगी मनाने, म्हणजे मनामध्ये भगवंतांच्या बद्दल त्याचं निस्वार्थ प्रेम असतं. जसं आता एखाद्या आईचं मुलावरती प्रेम असतं, तसंच मग ती मुलासाठी ताजे पदार्थ खायला त्याला घालते. ते बनवत असताना जे काही साहित्य लागतं ते ती लक्षपूर्वक निवडून ते विकत घेते आणि प्रेमाने खाऊ घालते. म्हणजे भगवंतांच्या प्रेमामुळे जो भक्तियोगी असतो तो ते कार्य त्यांच्या सेवेमध्ये करत राहतो. हा फरक आहे. आणि आपण आता हे भगवंत जसं म्हणतात की ज्याची श्रद्धा आहे माझ्यावरती तो मन लावून भक्ती करतो, आणि असा मग जो भक्तियोगी आहे तो भौतिक जगामध्ये परत येत नाही. भगवंत त्याच्यावरती कृपा करतात आणि त्याला या भौतिक दुःखालयामध्ये येण्यापासून त्याचं रक्षण करतात. जो आपण योगक्षेम वहाम्यहम तो पण आपण श्लोक बघितलेला आहे. तर आता हेच आपण जेव्हा म्हणजे हे सर्व श्लोक आपण आता बघतो 9व्या अध्यायापर्यंत, त्यावेळेला आपल्याला ही गोष्ट समजून येते की भक्ती मार्गामध्ये जोडून घेतल्याने आपण कर्मबंधनातून तर मुक्त होतोच, जन्म मृत्यूच्या चक्रातूनही मुक्त होतो. पण जो सगळ्यात परमसत्याचा, जो सगळ्यात पूर्ण साक्षात्कार म्हटला जातो, म्हणजे सच्चित आनंद स्वरूप मध्ये ब्रह्मण परमात्मा आणि भगवान हा पूर्ण सत्याचा साक्षात्कार आहे. तर हा जो साक्षात्कार आहे हा केवळ भक्तियोगीला होऊ शकतो. म्हणून भक्तियोगी हा सगळ्यात श्रेष्ठ म्हटलेला आहे. बघा, जो सत स्वरूपाचा साक्षात्कार आहे, चित स्वरूपाचा साक्षात्कार आहे, हा अपूर्ण साक्षात्कार आहे. पूर्ण साक्षात्कार हा भगवान स्वरूपाचा आहे, जो केवळ भक्तियोगाला प्राप्त होऊ शकतो. त्यासाठी भक्तियोगी हा सगळ्यात श्रेष्ठ आहे. आणि अशा भक्तियोगाच्या हृदयामध्ये मी स्थित आहे, आणि असा भक्तियोगी मला अत्यंत प्रिय आहे, हे कृष्ण म्हणालेले आहेत. तर त्यासाठी आता हा ज्यांच्याबद्दल आता आपल्याला एवढं प्रेम आहे कृष्णांच्या बद्दल, आणि हा भक्तियोग आपल्याला करायचा आहे, त्यांच्याबद्दल जाणून घ्यायला, अजून जास्त माहिती मिळावी म्हणून आपल्याला सगळ्यांनाच उत्सुकता आहे, जी आता आपण पुढच्या 10व्या अध्यायामध्ये हे जे विभूती योग आहे ना त्याच्यामध्ये त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर इथे आता आपला आजचा अध्याय